आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. करूळ घाट आणि तळेरे वैभववाडी रस्त्याच्या लांबलेल्या कामासह निकृष्ट पद्धतीनं झालेल्या कामावरून ठाकरे शिवसेनेनं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या विरोधात ढोलबजाव आंदोलन छेडलं होतं. यावेळी पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. काय काय नुसतं काय तुम्हाला दर्शन घ्यायचं का तुमचं फक्त? अरे तुम्ही शनिवार म्हणून तुम्हाला किती वेळा भेटलो आम्ही सांगा, किती वेळा भेटलो सांगा ना. एकच मग काय काय झालं? काय आम्ही रिकामी आहोत? तुम्ही सरकारचे पैसे घेता, पगार घेता ना, काम करायची जबाबदारी तुमची आहे ना. काय केलं तुम्ही? कसले प्रगती? 1 वर्ष बंद. मला ते काय सांगू नका. घाट कधी चालू होणार आहे तसा होते घाट चालू, ते सांगा पहिला. तुमच्या पत्रामुळे कलेक्टरने घाट बंद केला असं कुठे आहे? नॅशनल हायवे मध्ये रूल कुठे आहे? पर्याय व्यवस्था करा. आणि भुईबावडा बंद, हा नॅशनल हायवे बंद. मला एकच सांगा, तुमचे ते काय ते खड्डे असून ते काय असून ते लोक चालत जातील. तुम्ही घाट केव्हा चालू करा? कलेक्टरने आम्हाला सांगितलं, तुम्ही पत्र दिल्यामुळे आम्ही घाट तुमच्या याच्यासाठी केला. 22 जानेवारीला घाट बंद झाला. तुम्ही 31 मार्चपर्यंतची मुदत घेतली, 31 मे पर्यंतची घेतली. जुलै झाला तर ऑक्टोबर झाला. घाट वाहतुकीला चालू कधी होणार सांगा? 15 जानेवारी. कुठची तारीख? 15 जानेवारी. गरज काय? तुम्हाला किती महिन्याचं काय दिलं आता होतं काम आम्ही? बंद आहे. घाट एक मिनिट. पहिलं उदाहरण आहे माझ्यामध्ये या महाराष्ट्रातलं. घाट बंद ठेवून तुम्हाला काम करायला दिलं. ऐका, असं कुठंच झालेलं नाही. एका बाजूनं हायवे सुद्धा आमचा एका बाजूने चालू होता आणि एका बाजूने काम चालू होतं. माझं ऐकून घ्या. तुम्हाला 3 महिन्याची मुदत देऊन त्या ठिकाणी ते काम व्हावं म्हणून रस्ता जिल्हाधिकारीने आपल्या अधिकारामध्ये बंद करून तुम्हाला काम दिलं करायला. मग 3 महिने होऊन गेले, आता 12 महिने झाले. काय करताय तुम्ही? कसं 2 लेन रोड आहे तो. हो, आम्हाला माहिती आहे. हो, एस्टिमेट माहिती आहे, त्याचे पैसे माहिती आहेत, किती अभावने दिलं माहिती आहे. 110 कोटीनं दिलं काम तुम्ही. 200 कोटीचं काम ते आम्हाला सांगू नका. आमचं एक सांगा, तुम्ही 3 महिन्यामध्ये काम पूर्ण करणार होता ना, का केलं नाही? कॉन्क्रीट रोडचं काम हो साहेब, तुम्ही सांगा. एक बाजूने एकच ऐका माझं. एक बाजूने रोड अर्धा आम्ही वरती गेलो तेव्हा अर्धा रोड पूर्ण झालाय. तुम्हाला एका बाजूचा रोड करता येत नाही का? एक बाजू रोड करून तुम्ही पूर्ण सोडलं पाहिजे होतं ना गव्हर्नमेंट. एक बाजू दुसऱ्या वेळी करा. तुम्ही सगळंच काम एका वेळी घेता आणि ठेकेदाराला नुसतं सोडून देता सगळ्यांना. लागलं ना तर हो पैसे साहेब, वाचवायचे. ते नाही, तुम्हाला दिले ना सतीश साहेब. 3 महिने तुम्हाला दिले. रस्ता बंद ठेवला पूर्णपणे. 3 महिन्यात काय करत होता? झोपला होता काय? 3 महिन्यामध्ये बऱ्यापैकी त्यांनी काय बऱ्यापैकी सुरू झाला घाट? साहेब एक लक्षात घ्या, प्रवासी वाहतूक बंद आहे, व्यापाराची वाहतूक बंद आहे, सगळे पेशंटच्या संदर्भात बंद आहे. हा मार्ग पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा एक महत्वाचा मार्ग आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पैसे देऊन सुद्धा ही परिस्थिती काय? लोक गप्प राहिलीत म्हणून तुमचं चाललंय का हे? कामाची प्रगती यावेळेस पावसाने. हो साहेब, खालची वरची प्रगती सोडून द्या. खालची साहेब एक लक्षात घ्या. साहेब तुम्ही एक लक्षात घ्या. तुम्ही त्या एक साहेब हो, तुम्ही उगाच त्या ठेकेदाराची बाजू एक लक्षात घ्या. तुमचं काय नियोजन, तुमचं काय कॉन्ट्रॅक्टरवरती तुमचा दबाव आहे, भीती आहे तुमची. त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही घाबरता. तुम्ही ऐकून घ्या, मी सांगतो तुम्हाला. तुम्ही तराळा वैभववाडी हा विषय सोडून द्या. तराळा ते गगनबावड्यापर्यंत तुम्हाला नियोजन करता येत नाही. बाबा हे काम आम्हाला 90 दिवसात 100 दिवसात जानेवारीपासून आज सप्टेंबर झाला. काढा किती महिने झाले हो? काय करताय तुम्ही? मला सांगा. अशा ज्या गतीने कामं झाली त्या देशात रस्त्याची कामं होणार नाही. मला एक सांगा साहेब, आज वैभववाडीची बाजारपेठ पोच पडली. काल आम्ही येत होतो, हॉटेल लोकांनी बंद केली. मला सांगा, म्हणजे काय आम्ही फक्त काय तुमच्याशी आंदोलन करून केसेसच घ्यायच्या? तुम्हाला काय पडलेलं नाही? कॉन्ट्रॅक्टर तुमचा धावाही लागतो तुमच्या नॅशनल हायवेवाल्यांचा. तुम्ही हे जे आता तोंड वर करून सांगता की जानेवारीमध्ये चालू होईल, तुम्ही या ऑक्टोबरमध्ये काय ते झक मारून घ्या, पहिला ऑक्टोबरमध्ये चालू करा. साहेब आम्हाला बाकी काय सांगायचं सांगतात तो मुद्दा महत्वाचा आहे. तिथे एक तराळ्याच्या बाजूला एक 6 किलोमीटरवर एक हॉटेल झालं होतं चांगलं, त्या पर्यटनामुळे या जिल्ह्याच्या.
त्या हॉटेल व्यावसायिकाला ते हॉटेल बंद करावं लागलं. हे एक उदाहरण झालं. असे किती व्यवसाय बंद झाले तुमच्यामुळे झाले. घाट साहेब 10 किलोमीटर किती 14 किलोमीटर आहे? किलोमीटर 14 किलोमीटर 14 किलोमीटरचं काम तुम्हाला 7 महिन्यामध्ये करता येत नाही. नाही 7 महिने मिळाले नाही ना साहेब. अहो, काय मिळालं नाही मला सांगा. बरं काय बरं ऐका काय मिळालेलं 15 जानेवारीपासून मिळालं. 15 जानेवारी ते त्यांना 15 मे पर्यंत काम करता आलं. म्हणजे 3.5 महिने मिळाले, 4 महिने मिळाले आपल्याला. 4 महिन्यामध्ये 11 किलोमीटरचा टोटल 11.5 किलोमीटरचा घाट आहे. त्याच्यामध्ये 8 किलोमीटर त्यांनी अचीव केला. पण बाकीच्या आणि त्याच्यामध्ये मला कामाला समजलं पाहिजे होतं हे की पावसानंतर चालू केलं साहेब, पाहिजे मग होतं. कशाला घाई केली? घाई केली तुम्ही? चालू करायची घाई चालू करायची घाई काय? तुम्ही करू शकता. तुम्हाला पाऊस केव्हा आहे तो माहिती माहिती आहे. होतं ना 3 किती महिने किती होणार नाही तुम्हाला माहिती आहे. मग का चालू केलं तुम्ही? करायला पाहिजे होतं. दुसरं काय साहेब, माझं दुसरं म्हणणं आहे, तरळ्यापासून आपण गेलो ना, तरळ्यापासून घाटापर्यंत रस्ता आहे का? तुम्ही चला मला सांगा त्या ह्याच्यापर्यंत नादवड्यापासून रस्ता आपण जातो. तुम्ही दाखवा रस्ता. का रस्ता खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ता ते दाखवून द्या. हो साहेब, दोन्ही घाट बंद आहेत. काय बुलढाणा काय घाट परिस्थिती बंद आहे आहे, सांगा हा पण घाट बंद ना. आहे. नाही मग ते तुम्ही पॅच करायला गेलं. रमेश काय सूचन ते तुम्ही का पॅच नाही पुढे गेलं? त्याच्याकडे या ॲग्रीमेंट तुम्ही घाट कराल तेव्हा कराल हो, ते जाऊ दे. तुम्ही काय करता काढलं तोपर्यंत ते बाकीचा रस्ता का नाही केला? त्याला काय कसली मुदत? नाही हे बघा 6 ते 11 मध्ये आपण एक लेन पूर्ण कंप्लीट केलीच आहे. साहेब माझा प्रश्न काय, तुम्ही उत्तर काय देताय? तरळ्यापासून जेव्हा आपण वैभववाडीकडे जातो, आताही चला परत माझ्या बरोबर गाडीनं जातो, एक तरी रस्ता चांगला आहे का? तुम्ही घाटाचं RCC वर्क करता ते बघतो आम्ही. ते कसं ढासळतं, कोसळतं, वाहून जातं तेही बघतो. कसं चाललंय तेही बघतो. काय त्याची लेवल आहे, काय दर्जा आहे ते आम्ही बघतो. आमचा पहिला प्रश्न आहे ते 14 किलोमीटरच्या पूर्वीचं जे काम आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.